नमस्कार मित्रांनो, रेवतीज फूड कॉर्नरमध्ये आज आपण तयार करणार आहोत मस्त अशी कुरकुरीत पाणीपुरीची पुरी। तर पाणीपुरीची पुरी तयार करण्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे। तर ह्या वाटीने मी 2 वाटी रवा घेतलेला आहे। तर सर्वप्रथम आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर 1 चमचा मैदा, आणि चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि सर्वप्रथम आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात। त्यानंतर इथे मी 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलेला आहे, ते आपण ह्या पिठांमध्ये ॲड करूयात। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करूयात, जेणेकरून काय होईल, गरम पाणी आणि गरम तेल यूज केल्यामुळे आपल्या पुऱ्या मस्त अशा कुरकुरीत आणि खाण्यासाठी खुसखुशीत अशा होतात। म्हणून गरम पाण्याचा आणि गरम तेलाचा यूज करायचा। तर अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचा मस्त असा मऊसर असा गोळा मळून घेऊयात। तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असा गोळा मळून घ्यायचा नाहीये। तर अशा प्रकारचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे। तर आपला गोळा इथे मळून झालेला आहे। तर आपण ह्याच्यावर एक प्लेट झाकून हे पीठ आपण 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देऊयात। तर अशा प्रकारे 10 मिनिटांनंतर आपलं पीठ इथे छान असं सेट झालेलं आहे आणि छान असं भिजलेलं आहे। तर आपण हे एकदा हाताच्या साहाय्याने छान असं मळून घेऊयात। तर अशा प्रकारे आपण हे एकदा मळून घेऊयात। त्यानंतर आपण ह्यातला एक छोटासा गोळा काढून घेऊयात आणि त्याचा गोलाकार करून घेऊयात। तर अशा प्रकारे गोलाकार करून घेतलेला आहे। त्यानंतर इथे मी एक पळपूट घेतलेला आहे, त्या पळपुटावर आपण हा गोळा ठेवून देऊयात आणि नॉर्मली आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपण हे पातळ असं लाटून घेऊयात। तर पातळ चपाती लाटून घेऊयात आपण ह्याची। तर अशा प्रकारे हे लाटून झालेलं आहे मस्त असं। त्यानंतर इथे मी एक झाकण घेतलेलं आहे, तर हे गोलाकार झाकण घेतलेलं आहे। तुम्ही तुमच्याकडे जे काही असेल तुम्ही त्याचा यूज करू शकता। त्यानंतर आपण हे अशा प्रकारे ह्याचे गोल करून घेऊयात। तर अशा प्रकारे आपण ह्या पुऱ्या गोल करून घेतलेल्या आहेत। त्यानंतर आपलं तेल इथे छान असं गरम झालेलं आहे। तर ह्या तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या सोडून देऊयात आणि ह्याला तळताना थोडंसं मधून प्रेस करायचं, जेणेकरून आपली पुरी मस्त अशी फुगते। तर आता तुम्ही बघत असाल, ह्याला मध्ये आपण प्रेस केल्यावर आपली पुरी मस्त अशी टम्म अशी फुगलेली तुम्हाला दिसत असेल। तर अशा प्रकारे आपण ह्या पुऱ्या दोन्ही साईडने छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघत असाल मस्त अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या। तर अशा प्रकारे आपली पाणीपुरीची पुरी इथे रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघत असाल मस्त अशी कुरकुरीतही झालेली आहे। तर अशा प्रकारे घरगुती पद्धतीची ही पाणीपुरीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा आणि शेअर करा। थँक्यू।